रस्ता मिळावा या मागणीसाठी उपोषण करावे लागत आहे। मागील 20 वर्षापासून वारंवार अर्ज, निवेदन, नगराध्यक्ष, मुख्याधिकारी, तहसीलदार यांना साकडे। नगर परिषदेत ठिय्या आंदोलन, मुख्याधिकारी व नगराध्यक्ष यांच्या गाड्या आडवीत रास्ता रोको, धक्काबुक्की, दमदाटी सहन केल्यानंतर सुद्धा हक्काचा रस्ता न मिळाल्याने अखेर मुकुंदनगर वासियांनी खोपोली नगर परिषदेसमोर उपोषणाचा मार्ग अवलंबिला आहे। गाव तिथे रस्ता हे शासनाचे धोरण असतानाही हक्काचा रस्ता मिळू नये ही खरी शोकांतिका आहे असेच म्हणावे लागेल। आणि 1919 साली आणि आता 21 साली तेव्हा पण आम्ही उपोषण केले होते, तरी आम्हाला काही मार्ग दिला नाहीये। आणि आमचा रोड कधी देणार? आम्ही किती वेळ बसून तुमच्या नगरपालिकेमध्ये येऊ? आणि काय केलं तुम्ही? शासन काय करतोय? किती वर्ष झाले तुम्हाला रस्ता नाही मिळाला? 25 वर्ष, पण आम्ही 4 वर्ष नगरपालिकेमध्ये हे करतोय, फेऱ्या घालतोय आणि नगरपालिका येऊन बघते काय केलं आमची सुविधा। आमची सिलेंडर पण येत नाहीये, कचऱ्याची गाडी येत नाहीये, लेडीज लोक बरोबर घेतात। नगरचे रहिवासी उपोषणासाठी जवळजवळ 22 वर्ष झाली। 22 वर्षापासून आम्ही तिथे राहतोय। दोन्ही सोसायट्या आहेत, मागे 100 घरं आहेत, तरी सुद्धा आम्हाला हक्काचा जो रोड आहे प्रशासनाने दिलेला नाही। तर आमची जी बिल्डिंग झाली, कन्स्ट्रक्शन झालं, त्याच्यासाठी आम्हाला जो हक्काचा रोड आहे प्रशासन दाखवत नाही आहे। पहिले म्हणजे कन्स्ट्रक्शन होताना पहिले रोड तयार होतो आणि नंतर रोड जो आहे रोड तयार होता, कन्स्ट्रक्शन झालं, याच्यासाठी आम्ही इथे उपोषणासाठी बसलेलो। प्रशासनाकडे आम्ही 2019 सालीही उपोषणासाठी बसलेलो होतो। प्रशासनाने सुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं की बाबा आम्ही तुम्हाला एक पर्यायी रोड म्हणून देतोय, हे उपोषण थोडा पर्यायी रोड देतोय आणि त्याच्यानंतर जो रोडवरती बंदी घातली, जागा बांधणी आहे, जागा बांधणी आम्हाला कोणत्याही प्रकारे दुश्मनी किंवा कोणत्याही प्रकारे करायची नाही। जी जागा येण्या करण्यासाठी आम्ही जी वापरलेली प्रशासनाची चुकी आहे की जो रोड आहे आमच्या हक्काचा तो रोड आम्हाला मिळावा। आणि तो महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे माय मराठी चॅनल आणि दाबा बेल आयकॉन।